आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आरोग्यविषयक विविध प्रश्नांबाबत आरोग्य भवन मुंबई इथं आरोग्यमंत्री प्रकाश बावटकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली। ही बैठक माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या मागणीनुसार आयोजित करण्यात आली होती। बैठकीत सावंतवाडी इथं प्रस्तावित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, उपजिल्हा रुग्णालयातील समस्या, रिक्त पदं, महात्मा फुले आरोग्यदायी योजना तसेच आयुष आणि पंचकर्म केंद्रांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली। मल्टी स्पेशालिटीचं खरं तर निधी मंजूर होता, टेंडर सुद्धा झालेलं होतं, एजन्सी फायनल झाली होती, परंतु आणि त्याच्यामध्ये राजघराण्याला त्या जागेपैकी काही जागा देण्याचा सुद्धा कॅबिनेटचा निर्णय मी करून घेतला। परंतु शासनाशी करार करत असताना तो कुठल्या त्याच्यामध्ये काय वाक्य असावे हे एका छोट्याशा प्रश्नावरून जवळजवळ 7 वर्ष हे काम रखडलेलं होतं। आता आम्ही त्याच्यात मार्ग असा काढला की याच्यामध्ये जे अस्तित्वातलं हॉस्पिटल आहे ते काढून त्या जागी मल्टी स्पेशालिटी करायची आणि जे अस्तित्वातले 50 बेड आहेत ते आमचं जे नंतर झालेलं रुग्णालय आहे त्या रुग्णालयाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर हे बेड आणि तिथलं ऑपरेशन थिएटर वगैरे घ्यायचं आणि असं केलं तर निश्चितपणे चांगली जागासुद्धा होऊ शकेल आणि हा प्रश्न सुटू शकेल। परंतु आमची हॉस्पिटलचं काम सुरू करायला कुठली हरकत नाही हे ॲफिडेव्हिट सुद्धा त्यांनी कोर्टाला देणं आवश्यक होतं आणि त्या दृष्टीने चांगली चर्चा झाली आणि राजघराण्याचे जे 2 सदस्य आहेत ते उपस्थित होते, लखमराजे उपस्थित होते, कुमार भोगले साहेब उपस्थित होते आणि दोघांनी आपण ताबडतोब ॲफिडेव्हिट करून कोर्टाला सादर करतो असं त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे। आणि त्याच्याचबरोबर या निमित्ताने डॉक्टरशी असलेली टंचाई ही आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून घेतली। स्वतः ती टंचाई बघितल्यानंतर आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा ताबडतोब सांगितलं की इलाज झाला पाहिजे आणि ताबडतोब डॉक्टर्स दिले पाहिजेत। त्याच्यापैकी जे भूलतज्ञ आहेत त्याचं त्यांनी लगेच 1 दिवसात ऑर्डर काढायला सांगितलेली आहे, कदाचित येत्या 1-2 दिवसामध्ये ती ऑर्डर देईल आणि उरलेले जे डॉक्टर्स आहेत ते आपल्याला प्राधान्याने देण्याच्या संदर्भात म्हणजे सावंतवाडी मतदारसंघामधल्या हॉस्पिटल्सना आणि जिल्ह्यातल्या हॉस्पिटल्सना सुद्धा देण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागेल अशी माझी मला खात्री आहे। डॉक्टर हाच मुख्य प्रश्न होता। त्याच्या व्यतिरिक्त तिथं आरोग्य सभापती होते, त्यांनी आयुष्याच्या संदर्भात काही मुद्दे मांडलेले होते ते सुद्धा त्यांनी मान्य केले। पंचकर्माचं जी केंद्र आहे ती आंबोली, आचरा आणि रेडी 3 ठिकाणी करण्याचं त्यांनी मागणी केलेली होती, ती सुद्धा मंत्री महोदयांनी मान्य केलेली। आणि त्याच्याचबरोबर ज्या PHC आपल्याकडे जी लोकसंख्या असते त्याच्या अनुषंगाने किती PHC वाढू शकतात ते सुद्धा बघण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहे। आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब अशी आहे की मी मंत्री असताना गोवा आणि बेळगाव दोन्ही ठिकाणी महात्मा फुले खाली हॉस्पिटल ची मान्यता घेतलेली होती, परंतु सध्या हे दोन्ही ठिकाणची मान्यता रद्द झालेली होती, तर ती सुद्धा ताबडतोब सुरू करण्याच्या संदर्भात मी त्यांच्याकडे मागणी केली आणि ती सुद्धा त्यांनी मान्य केली आहे।